इतके वर्ष तू भांड्यातलं खरकटच काढतेस, घासतेस लादी आणि लख करत चाललीस घरातलं भांडण. 7 पावलात संपणाऱ्या घरात तू कसा काय समावलास तुझा संसार? दमलीस का? हल्ली रोजच हातात कळा मारतात तुझ्या, कंबर धरते आणि जेवण जात नाही म्हणतेस. त्या मॅक्सी शिवणाऱ्या काकी होत्या ना, त्या म्हणत होत्या मला, माप बदलत चाललं आईचं. आईकडे लक्ष दे. कपडे धुताना तर जीव एक करायचीच तू. किती वेळेला बोलायचो आम्ही, अगं किती कपडे घासत बसतेस. शेवटी मशीन आणली तुझ्यासाठी, तरी अर्धा तास निवांत पडायला कसा काय वेळ मिळत नाही तुला, हेच कळत नाही. हल्ली भाजीला फार जात नाहीस तू. हिरवा मसाला, कांदे, बटाटे मलाच कामावरून घरी येताना एक एक करून आणायला सांगतेस. घरात घालायची चप्पल सुद्धा किती पाणी भरते तुझी आई. ब्रा सुद्धा तुला आता अवघडल्यासारख्या होता. तुझा टॉवेलही अजून परकरच आहे आई. तू इतके वर्ष हेच केलंस. आम्ही लहान होतो तेव्हा नाव घालायचीस, आज मोठे झालो तेव्हा खाऊ घालतेस. तुझा हात लागला नाही ना की अपूर्ण वाटतंय घर. पण आता बघताना तुझ्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्यात जास्त लक्ष वेधतं. झिजतंय का ग तुझं शरीर? जाणवतंय तुला? हाडाहाडांमधून कळा मारतात तेव्हा आठवते का संसारासाठी केलेली कंबरतोड कामं मजुरांसारखी? आणि करून घेतली या सगळ्यांनी ती तुझ्याकडून. आई तू माहेरून सासरी आलीस, का केलं अशी तू लग्न? अनोळखी माणसाचा संसार फुकटात बसून गेलास तू. हो, फुकटातच. कारण त्या बदल्यात तुला कुणीच प्रेम, माया, आपुलकी दिलीच नाही. तुला जमतंय हे असं जगायला? जमतंय की जमून घेतेस तू आई? की आई तू या सगळ्याचा विचारच करत नाहीस? एकदा पावसाळ्यात नवी कोरी छत्री घेतली होतीस तू, आठवते मला. ती छत्री बाजारात विसरून घरी आलीस तेव्हा जसं काही काहीतरी मोठं गमावल्याचे भाव होते तुझ्या चेहऱ्यावर. आई घाबरलीस तू. छत्री हरवली म्हणून धडकी भरली तुला. त्याच पैशात किती दिवसांचा मासळी बाजार आणला असतास, ही अशी सगळी गणितं मांडत नसतीस तू तुझ्या डोळ्यांसमोर. मामाकडच्यांची वैर तुझ्या नवऱ्याचं. त्यामुळे रक्षाबंधन, भाऊबीजेला तुला कधी तुझ्या भावांच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हातच फिरवता आला नाही या विचारांनी स्वतःशीच नाराज झालीस का? सतत घाबरून झालीस. घाबरतच केलास तुझा संसार. सगळ्यांना कुशीत घेतलंस, ऊब दिलीस. आई इतकं देऊनही तू रिकामी नाटकं झालीस. जिने कायम सहन केलंय ती कायम इतरांच्या हातावर फुलच कशी काय ठेवू शकते? आई तू सगळ्यांची आई झालीस. तुझ्या नवऱ्याची, तुझ्या सासूची, तुझ्या नणंदा भावजयांची, तुझ्या पुतण्यांची, तुझ्या भाच्यांची, तुझ्या आईची सुद्धा तू आई झालीस. आता आम्हाला तुझ्यासाठी आई व्हायचं. श्रुतीला